मुगली काय तुझं मध्ये मध्ये धरा चाय धरा. तू दूध घेतला? हो घेतलंय घेतलंय. ए तू ये बस रे. तुका चाय होई काय? तू बघा तोंड घालतो लोक. मुगली ये आहे तू चाय होई. चाय होई तुका? मुगली जा रे नदीत जाऊन आंघोळ करून येतो जा, थंड होशील मस्त. खळ्यात घालून झाली ही काढणं सगळी, त्यासाठी पण घालू काय? नको झाला आता, पुढच्या महिन्यात पाऊस येतो लोक परत काढूक झाली. नाही मोगली नाही मोगली. अहो मी काय म्हणते, त्या मळ्यातल्या झाडात मस्त कैरी लागलेत, घेऊन येऊ ना जरा. आता लगेच जाऊ? होय घेऊन येऊ ना. बाज जरा कैरीचं मुरंब बनवतंय मस्त आंबट गोड, खाईनचं वाटता. बरं बरं जाते. पूजा एक कैरी आणलंय. हा बरा केलं. पाणी देऊ तुमका? नको पाणी नको, त्या माठवाचं रवलेलं करून घेतोय ना. हो चला.
जरा कैरीचं सरबत पितास ना? होय होय ते थोडंसं. झाला सगळा बांधून? होय त्या साईडचा थोडा रवला त्या करते आता. बरं झालं पण केलात तो माटो. केवढी गरमी आहे ना यावर्षी. माटा घालू पण जाऊ ना. माका तर खूपच होता. हे सरबत बाकी मस्त झाला. आवडला ना? कैरी मस्त झाला. आणि ना या उरलेल्या फ्रीज मध्ये ठेवते. मग तुमका लागत तसं पिवा. होय होय.
मस्त सुकलं. पूजा चल जेव चल. उन्हाळ्यात अशी कैरीची डाळ, कैरीची टक्कू आणि नाचणीची भाकरी मस्त वाटतं ना थंड थंड खाऊ. मला तर खूप दिवसापासून कैरीची डाळ खायची इच्छा झाली. मस्त झाली डाळ. आवडली? तुमच्या जेवणाचं काय? सुके मासे घाले ना त्यांना आणि मोगले त्यांना गंदी काहीतरी झाला. हो खूप गरम. माका तर अजून गरम होतं.